मांगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते। आता दुसऱ्या दिवशी म्हणजे तुम्ही दर गुरुवारी ही पूजा मांडणारच, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आंघोळ तुमची झाली की आंघोळ झाली की देवी हळद कुंकू घालून नमस्कार करायचो आणि पहिलं ह्यो घट असो हलवायचो। 1 2 3 असो 3 किंवा 5 वेळा घट हलवलास की तुम्ही ही पूजेची मांडणी उतरवू शकतास। आता मी घट हलवून झाला तर 2 मिनिटांनी मी ही वेणी काढलंय। त्याच्यानंतर ही सगळी फुलं आपण एकटाई करून घ्यायची आणि ही सुपारी आणि ह्योच विडो आपण फक्त ही पानं विसर्जन करूची असतात तर एकत्र फुलात घालायचा। फक्त ह्या रुपयो आणि ही सुपारी ही वेगळी बांधून ठेवायची, ह्या यंत्र वेगळा ठेवायचा, ह्या पुस्तक सुद्धा। नंतर ह्यो नारळ उचलायचो, ह्यो पण आपण 4 गुरुवारी वापरायचो। कोण कोण लोक दर गुरुवारी वेगवेगळं वापरतो, पण आम्ही ह्यो 4 असो 5 गुरुवार असो ह्योच वापरतो। आणि शेवटच्या गुरुवारच्या नंतर ह्यो आम्ही कधीतरी गोड्या जेवणाक म्हणजे आपला मच्छी मांसाचा मटण असतं तेव्हा नाही वापरायचो, पण गोड्या जेवणाक वापरतो किंवा ह्याचे मोदक पण करून खातो। पण ह्यो आम्ही वापरतो, आम्ही वाहत नाही। कोण कोण वाहतं ते वाहत्या पाण्यात सोडून देतात फुलोऱ्याबरोबर, आम्ही नाही, आम्ही ह्यो वापरतो गोड्या जेवणाक। आणि ही जी 5 प्रकारची 5 पानं आहेत ही आपल्या घराच्या 5 कोपऱ्यात ठेवायची 5 मिनिटं तरी, म्हणजे घरभर ठेवायची। हॉलमध्ये ठेवा, किचनमध्ये ठेवा किंवा बेडरूममध्ये ठेवा, पण 5 कोपऱ्यात ही ठेवायची आणि 5 मिनिटांनी उकलायची। आणि ह्या जा कळशातला पाणी आहे ह्या आपण तुळशी किंवा कुठल्या झाडांका घालायचा। ही फळा अशी आता कशी तुमका व्हिडिओ दाखवते म्हणून रावली आहेत, आता ह्यो तुमका व्हिडिओ दाखवते म्हणून ही 5 फळा रावली आहेत, नाहीतर ही फळा सुद्धा मी देवीचा स्वरूप कोण बाई माणूस इला जास्तीचा तर मी ही फळा सुद्धा देतोय, नाहीतर ही आपण खिरापत करून घरातल्या माणसांनी सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायची। आणि हे तांदूळ सुद्धा आम्ही 4 गुरुवारी 5 गुरुवारी तसेच वापरतो, नाहीतर ही शेवटच्या अगदी गुरुवार झाले की आम्ही कधीतरी ह्याची गोड खीर करून पण खातो, पण आम्ही ही वाया घालवत नाही, वाहून घालू नये, काहीतरी पक्ष्यांका तरी घालावे किंवा आपण खीर करून खावे किंवा भाताक घालायचे। आता हा चौरंग पण आपण उचलून घेऊचो, तो का बाजूक ठेवायचो आणि ह्या जा हा सगळा आपण फडक्याने एकटाई करायचा, फुलोऱ्यात टाकायचा। आता जकडे आपण ह्या टाकलं स्वस्तिक काढलं होतं थय आपण हे हळद आणि कुंकू वाहून घ्यायचा की त्या तकडे लक्ष्मीचा वास्तव्य असता थोडा वेळ म्हणून, आणि थय आपण नमस्कार करून घ्यायचो। देवीक नमस्कार झालो की ओम महालक्ष्मी भो नमो नमः असो 5 आणि 11 वेळा असो मंत्र म्हणायचो आणि देवीक सांगायचा माझी ही पूजा पावन करून घे।